तर तुम्ही बघू शकता इथे केक किती सॉफ्ट झालेला आहे, अगदी कापसासारखा मऊमऊ झालेला आहे. तुम्हालाही करायचा आहे का असा कापसासारखा मऊमऊ केक? चला तर मग बघूया. नमस्कार, मी तेजश्री सखी सहेली आणि मी मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. केकसाठी लागणाऱ्या टिनला आपण बटर पेपर लावून घेऊया. थोडस तेल लावा, याला आपण बाजूला ठेवून घेऊया. आज आपण जो केक बनवतोय तो कंडेन्स मिल्क वाचून बनवतोय, ज्याची रेसिपी आपण अगोदरच्या भागामध्ये बघितलेली आहे. तर इथे मी हे पाऊण कप दूध घेतले, तुम्ही कोणतेही कप वापरू शकता. त्या मेजरमेंटने एक कप मैदा, पाऊण कप दूध आणि पाव कप साखर, पिठी साखर. तर इथे हे पाऊण कप दूध घेतले, याच्यामध्ये मी एक चमचा व्हिनेगर घालते. तुम्ही एक चमचा लिंबूचा रस वापरला तरी चालेल. त्याला थोडस मिक्स करून बाजूला ठेवूया. तर केकचं बॅटर तयार करायच्या आधी ते मी गॅसवरती कढईमध्ये थोडस मीठ पसरलंय आणि त्याच्यामध्ये ही जाळी ठेवून प्रीहीट करून घेऊया कढईला. इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे, याच्यामध्ये एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, याला चाळून घेऊया. याला थोडस मिक्स करून घेऊया. बस इथे 2 टेबलस्पून ऑइल एवढं मी बटर घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून ऑइल, पाव कप पिठी साखर, आता हे मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये हे कंडेन्स मिल्क साधारण 200 ग्रॅमच्या थोडस जास्त आहे, हे घरी बनवलेलं आहे. याची रेसिपी हवी तर मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते, तुम्ही बघू शकता. मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स, याच्यामध्ये थोडासा मैदा आणि हे दूध आपण व्हिनेगर घालून ठेवलेलं. हे थोडं थोडं करून आपण सगळं मिक्स करून घेणार आहे याच्यामध्ये. त्याला मी साधारण 1-2 मिनिटं चांगलं हलवून घेतले, बिलकुल घुटळ्या नाही ठेवायच्या. हे तयार झाले आहेत आपलं. याला आपण आता केकच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आपलं हे ह्यात घालून झाले, 1-2 वेळा साधारण टॅप करून घेऊया. कढई प्रीहीट करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये याला ठेवून देऊया. 35 ते 40 मिनिटं याला आपण असंच ठेवणार आहे. 35 मिनिटं झाली की आपण चेक करू एकदा. तर साधारणतः 30 मिनिटं झालेले आहेत, याच्यानंतर आपण टूथपिकच्या साहाय्याने चेक करूया. तर टूथपिक क्लीन आली आहे, आपण आणखीन एकदा चेक करू. तर आपला केक तयार झालेला आहे. मी गॅस बंद करून याला याच्यामध्येच अर्धा तास थंड करून घेणार आहे. तर एक अर्धा तास मी याला थंड करून घेतलेला आहे. आता पण याच्या थोड्याशा कडा, गरज नाही आहे, सुटल्यासारखे दिसत आहे. तर एकदा चेक करायचं, प्लेटमध्ये काढून घेऊया. टॅप करू, वाव पटकन निघाला. याचा बटर पेपर काढून घेऊया. आपण याला दुसऱ्या प्लेट मध्ये काढून घेऊया. बघू शकता किती सुंदर झालेले सॉफ्ट. कट करूया. याला किती जाळी सुंदर झालेले. खूप सॉफ्ट झालेले कंडेन्स मिल्कचा केक खूप छान होतो. हा आपण पेस्ट्री केक साठी किंवा कोणत्याही फ्लेवरचा याच्यापासून आपण केक बनवू शकतो. तर ही रेसिपी मला आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझ्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.